हीच सती पार्वतीजींच्या रूपानं हिमालयाच्या घरी जन्म घेतली झाली. हिमालयाच्या घरी पार्वतीच्या रूपानं सतीचा जन्म झाला. पार्वती मोठी होऊ लागली. पार्वती मोठी होऊ लागली. नारदाचं आगमन झालं. पार्वती श्रद्धेचं रूप आहे. श्रद्धा जसजशी मोठी होते न बोलावता संत येतो. श्रद्धा मोठी व्हायला हवी. पार्वती मोठी होऊ लागली. नारदांचं आगमन झालं. हिमालय आणि मैनावती महाराणी दोघांनी स्वागत केलं. नारदजींचं पद प्रक्षालन केलं. सिंहासन दिलं. आणि नारद त्रिकाल दृष्टी आहेत म्हणून नारदांना विनंती केली, महाराज हिमालयाने, बाबाजी माझ्या मुलीचं भविष्य बघा ना, माझ्या मुलीचं भविष्य बघा. नारदजींनी पार्वतीजींकडे पाहिलं आणि म्हणाले, हिमालया भाग्यवान आहेस. तुझ्या घरी जगदंबा प्रकट झाली आहे. हिचं नाव अंबा, अंबिका. ही साक्षात जगन्मातेचं स्वरूप आहे. तू भाग्यवान आहेस. तुझ्या कुळाची कीर्ती त्रैलोक्यात या माऊलीमुळे होईल. हिमालया, तुला अंतःकरणापासून मला हे सांगावंसं वाटतंय. तुझं भाग्य आज फळाला आल्याची स्थिती आहे बघ. पण हिमालया, हिच्या भाग्यातले काही दोषही मी तुला सांगतो. हिला जो पती मिळेल तो जटाधारी असेल. हिला जो पती मिळेल त्याला माता पिता असणार नाही. हिला जो पती मिळेल तो स्मशानात वास करणारा असेल. हिला जो पती मिळेल त्याचा वेश अमंगल असेल. हिला जो पती मिळेल तो अंगाला भस्म फासून भटकत राहणारा असेल. कोणत्या मायबापाला चांगलं वाटेल हो? एवढी सुकुमार माझं लेकरू आणि तिला पती असा? माता पित्यांच्या डोळ्यात पाणी आलं. पण मंडळी, पार्वतीच्याही डोळ्यात पाणी आलं. दोघांच्याही डोळ्यात पाणी आहे. पण या पाण्याच्या पाठीमागची भावना वेगळी आहे. माय बापांना डोळ्यात पाणी आलं, माझ्या एवढ्या सुस्वरूप लेकराला असा पती. पण पार्वतीला वाटलं ही सगळी लक्षणं भगवान शिवजींची आहेत, शिवजींची आहेत. मला माझे भगवान शिव मिळणार आहेत. नारदजी सांगतायत तुला शिव भेटतील. डोळ्यातलं पाणी, डोळ्यातलं पाणी बघून नारद म्हणाले, हिमालया डोळ्यात पाणी आणू नकोस. मी जी लक्षणं सांगितली ती भगवान शिवजींची सुद्धा आहेत. हिला शिव सुद्धा पतिरूपाने मिळू शकेल. समर्थाला दोष नसतो. शिव समर्थ आहेत. दोष दोष राहत नाहीत. दोषही गुण होऊन जातात समर्थाचे. हिला शिव पती स्वरूपाने मिळेल. पण त्यासाठी तिला साधना करावी लागेल. साधना करावी लागेल. संत साधू साधना आम्हालाच करायला सांगतात. संत तो जो आम्हाला साधनेच्या मार्गावरून घेऊन जातो. संत कधीही असं म्हणणार नाहीत, तुमची पूजा आम्ही करतो, तुमचे मंत्र आम्ही जपतो, एवढी एवढी दक्षिणा द्या, फळ तुम्हाला मिळेल. साधू नाही असं म्हणणार. साधू नाही असं म्हणणार. साधू म्हणेल साधना तुलाच करावी लागेल. नारदाने सांगितलं तिला तपश्चर्या करावी लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेचं स्वप्न सांगायला आली पार्वती. आणि पार्वती म्हणू लागली, आई बाबा, रात्री एक साधू माझ्या स्वप्नात आला. त्यांनी मला तपश्चर्या करायला सांगितली आहे. अनुज्ञा देताय ना मला? अनुज्ञा मिळाली. पार्वती तपश्चर्येसाठी गेली. अनेक वर्ष तपश्चर्या झाली. पहिल्यांदा फलाहार घेत झालेली तपश्चर्या, नंतर फळांचा त्याग केला, मग झाडांची पानं सेवन करून तपश्चर्या, मग पानाचं ग्रहण करणंही सोडून दिलं. म्हणून पार्वतीचं एक नाव अपर्णा. पार्वतीचं नाव आहे अपर्णा. काहीही न खाता साधना सुरू आहे, तपश्चर्या सुरू आहे. एके दिवशी आकाशवाणी प्रकट झाली. आकाशवाणी म्हणाली, हे पार्वती, तुला शिव पती स्वरूपाने मिळतील. काळजी करू नकोस बाळ. शिव तुझ्या भाग्यात आहेत.
तू जन्मोजन्मी शिवाची आहेस. आता सप्तर्षी आल्यानंतर माता पित्यांनी बोलविल्यावर आपल्या घरी परत जा, आपल्या घरी परत जा. आणि मंडळी, रामचरित्र पार्वतीजींच्या कथेकडून शिवजींच्या कथेकडे येतं. शिव समाधीस्थ आहेत. सतीचा त्याग झाल्यानंतर त्यांची वैराग्य अवस्था अधिकच दृढ झाल्याची स्थिती आहे. सैरभैर हिंडतायत, भक्त वत्सल आहेत ना. एके दिवशी भगवंत प्रकट झाले आणि भगवंत म्हणाले, हे शिवजी, मी आकाशवाणीच्या रूपानं पार्वतीला वरदान दिलंय. पती रूपानं आपण तिला मिळाल. माझ्या त्या वरदानाचा मान राखण्यासाठी आपण पार्वतीला स्वीकारावं, तिच्याशी विवाह करावा. शिवजींचा विवाह करण्याचा मानस होता की नाही ठाऊक नाही, पण भगवंताची आज्ञा शिरसावंद्य मानून त्यांनी मान्यता दिली. सप्तर्षींना पाठविलं गेलं. पार्वतीची परीक्षा झाली. पार्वती परीक्षेत उत्तीर्ण झाली. पार्वती परीक्षेत उत्तीर्ण झाली. सप्तर्षी शिवजींकडे आले. पार्वतीजी वडिलांनी बोलाविलं म्हणून आपल्या राजमहाली राजप्रासादी परत गेली. सप्तर्षींनी येऊन पार्वतीची भक्ती शिवजींना सांगितली. पार्वतीच्या भक्तीचं वर्णन ऐकता ऐकता शिवजी पुन्हा समाधीस्थ झाले. भक्तीचं वर्णन सुरू झालं की शिव समाधी सुरू झाली.